राजघराणं जे राजकारणाच्या पलीकडचं आहे, त्यांचं स्थान सिंधुदुर्गांसाठी किंवा सावंतवाडीसाठी हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. मी वारंवार ह्या निवडणुकीमध्ये माझी भाषणं बघा, आमचे इंटरव्ह्यू बघा, मी वारंवार सांगतोय, श्रद्धाताई असतील, लखमराजे असतील किंवा राजघराण्याच्या प्रत्येक व्यक्तीने आज ज्या सावंतवाडीमध्ये आपण उभे आहोत, ह्यांनी आपलं योगदान दिलं नसताना आज आपण या सावंतवाडीमध्ये उभे पण नसतो. म्हणून या राजघराण्याच्या एक घरातला एक व्यक्ती जेव्हा अगर निवडणुकीसाठी लढत असेल तेव्हा जाऊन आपण टीका टिप्पणी करतोय, त्यांच्यावर टीका करतोय. उद्या अगर यांनी त्या काळात, उद्यापेक्षा त्या काळात अगर ठरवलं असतं की आम्हाला सावंतवाडीकडे काहीच करायचं नाही, झालं असतं का? सावंतवाडी घडली असती का आपली? म्हणून ह्यांच्यावर टीका करणं म्हणजे सावंतवाडीच्या अस्मिता आणि स्वाभिमानावर टीका करण्यासाठी बाब आहे. आणि म्हणूनच त्याची दखल माझ्या पलीकडे सावंतवाडीची जनता निश्चित पद्धतीने घेणार. आज श्रद्धाताई प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचलायत, प्रत्येकाशी संवाद साधतायत, प्रत्येक जण त्यांना आपल्या घरातली मुलगी आणि सून म्हणून त्यांना स्वीकारतायत, त्यांना आशीर्वाद देत आहेत आणि त्याच आपुलकीने प्रत्येकाशी भेटतात. त्यांना भेटल्यानंतर कोणच आता त्यांच्या एवढे म्हणजे सावंत आता पण त्या फिरतायत, कोणच बोलणार नाही ह्या राजघराण्यातला एवढ्या सामान्य व्यक्तीसारख्या आमच्या श्रद्धाताई सगळ्यांची बोलतायत, चर्चा करतायत. लखमराजेजी दिवस रात्र भारतीय जनता पक्षासाठी काम करतायत, मेहनत करतायत. प्रत्येक बाब परवा त्यांची झालेली पत्रकार परिषद फार बारकाईने बघा, ऐका. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आज राजघराण्याच्या बाबतीत नुसतं घाणेरडं राजघराणं संपला, याचं उत्तर 3 तारखेला भेटेल.